प्रतीक हा मला एक अशी पोरगी पटली ना हा तिचा जर तू आवाज ऐकला ना हा येडा होशील येडा. हा? एवढा मंजुळा आवाज आहे तिचा. लय भारी होय पोरगी. एक नंबर आहे. लका आपची बक्की लागे कुठतरी सेटिंगला का. आता तुम्ही दोघं आयुष्यभर सिंगल राहणार आहे. तुमच्या थोबाडाकडे कोण पोरगी सुद्धा बघणार नाही राव. बघ 100 वर्ष आयुष्य माय पिल्लूला तिचा फोन आलाय बघ. तू स्पीकर वर टाक ना आवाज ऐकू दे ना मंजूळ. हा हा बोल ना पिल्लू. हॅलो अरे तिच्या नारड्यात काय थर्माकोल अडकला काय. कनाड्यात बिनकुळी अडकली. बिनकुळीच अडकली असणार नारड्यात 100%. अरे चांगला आवाज आहे तिचा. तुम्हाला नाही आवडला का? अरे दळिंद्रिकेत आवाज काहीतरी तिच्या नारड्याचं ऑपरेशन करायला लाव. डोळे बंद करा आवाज. हे ऐकवायचं आम्हाला. कानातली केस जाळाली माय.